भरलाय समागम ग माऊले, भरलाय समागम ग. महाराष्ट्राची पावन धरती, जिथे संस्कृती आहे, संगीत आहे आणि भक्तीचा मधुर सुगंधही. कृष्णा नदीच्या तटावर वसलेली ही पुण्यभूमी सेवा आणि संस्कारांची ओळख आहे. यात सांगली नगरीत सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराज आणि निरंकारी राजपिताजी यांच्या पावन छत्रछायेत 24, 25 आणि 26 जानेवारी रोजी महाराष्ट्राच्या वार्षिक निरंकारी समागमाचे भव्य आयोजन होणार आहे. हा असा एक दिव्य नजारा जिथे ज्ञान प्रकाश बनतो, भक्ती जीवन बनते आणि मानवता सर्वात मोठा धर्म. या आध्यात्मिक संगमाचे साक्षीदार बना.